नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रीमती सुवर्णा पंढरनाथ धामणे, एम ए सेट, के टी एच एम कॉलेज नाशिक, राज्यशास्त्र विभाग। विद्यार्थ्यांनो, आज आपण एम ए सेकंड सेमिस्टर फोर्थ या वर्गाच्या राजकीय सिद्धांताचे मूलतत्वे या विषयातील पहिले प्रकरण म्हणजेच राजकीय सिद्धांत याचा अभ्यास करणार आहोत। राजकीय स्वरूपाचं लिखाण आणि वाचन करताना राजकारण, राज्यशास्त्र, राजकीय विचारसरणी, राजकीय सिद्धांत इत्यादींचा वापर आपण पाहिलेला आहे। वास्तविक पाहता राजकीय तत्वज्ञान, सिद्धांत यांचा संबंध राज्यशास्त्र, तत्वज्ञान आणि राजकीय विचारसरणीशी आहे। हा संबंध अँड्रू हॉकर या अभ्यासकाने दाखवलेला आहे। त्याने असं म्हटलेलं आहे की राजकीय तत्वज्ञान व राजकीय विचारसरणी यांचं विश्लेषण करून त्यांचं स्पष्टीकरण आणि मूल्यमापन करण्याचं कार्य राजकीय सिद्धांत करीत असतो। सिद्धांताद्वारे होणारे स्पष्टीकरण व राजकीय संकल्पनांची सुव्यवस्थित मांडणी झाली की त्यातून राज्यशास्त्र जो आहे ते आकार घेत असतं। अधिक स्पष्ट करताना आपण असं म्हणू शकतो की राजकीय तत्वज्ञान आणि राजकीय विचारसरणी हे राजकीय सिद्धांताचे प्रेरक घटक आहे आणि राजकीय सिद्धांत हा राज्यशास्त्राच्या विकासाचा मुख्य आधार आहे। राजकीय सिद्धांत आणि राजकीय संकल्पना या देखील भिन्न भिन्न आहे। आपण सिलेबसमध्ये बघितलंच आहे की राज्य, सत्ता, प्रभाव, अधिकार, अधिमान्यता, स्वातंत्र्य, समता, न्याय या राजकीय संकल्पना आहेत। ज्या गोष्टींचं स्वरूप, कार्य, वर्तन या पद्धतीमध्ये स्थूल स्वरूपामध्ये सांगता येतं आणि तशाच प्रकारच्या त्याच क्षेत्रातील त्याच संबंधात वापरल्या जाणाऱ्या शब्दांपेक्षा तिचं वेगळेपण सांगणारं निरीक्षण किंवा विवेचन म्हणजे संकल्पना होय। उदाहरणार्थ सत्ता, अधिकार एकाच अर्थाने आपण शक्यतो वापरतो, पण ते एकच नाही आहे, कारण त्या प्रत्येक संकल्पनेला एक विशिष्ट असा अर्थ असतो। सत्ता म्हटली तर ती कोणत्याही स्वरूपात असू शकते, पण अधिकार म्हटला तर तिथे मात्र तुम्हाला जनतेची मान्यता असणं अपेक्षित असतं। आणि या विशिष्ट अर्थांचं जे स्पष्टीकरण दिलं जातं ते सिद्धांताच्या माध्यमातून दिलं जातं। सिद्धांत हे संकल्पनांचं व्यवस्थित आणि नेमके स्वरूप सांगत असते। आपल्या समाजात घटनाक्रम घडताना त्यामध्ये विविध घटक समाविष्ट असतात, त्यांचाही परस्पर संबंध असतो, त्यांचेही कार्य जे आहे ते एकमेकांशी जोडलेले असतात। मग अशा वेळी या घडलेल्या घटनेचं विश्लेषण करताना माहिती गोळा करणं, त्यातनं निष्कर्ष काढणं, त्याचा पडताळा करणं हे काम सिद्धांत करत असतो। अधिक माहिती, अचूक विश्लेषण असेल तर प्रमाण सिद्धांत आकार घेतो। अर्थात परिस्थिती बदलली की माहिती देखील बदलते आणि मग विधान जे निष्कर्ष मांडलेले आहेत सिद्धांताने ते अर्थहीन होतात, कालबाह्य होतात। मग याचा अर्थ आपण सिद्धांताला अंतिम सत्य मानतो आहोत अशातला भाग नाही, पण बदलत्या काळानुसार आपल्याला त्या सिद्धांतांमध्ये बदल करणं गरजेचं आहे। म्हणजे एकदा काढलेला निष्कर्ष पडताळून पाहणं हे सिद्धांतामध्ये अपेक्षित आहे आणि असे नाही झाले तर सिद्धांतातली गतिमानता संपते, सिद्धांत पोथीनिष्ठ होऊ शकतात। अर्नाल्ड बेस्ट या अभ्यासकाच्या मते मानवी समूहासमोर वास्तविक आणि संभाव्य प्रश्न असतात। त्या प्रश्नांचं प्रथम विश्लेषण करणं, त्या प्रश्नांची कार्यकारण मीमांसा करणं, या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी अनेक पर्यायांचा जर स्वीकार केला तर त्यातून सुद्धा चांगल्या वाईट परिणामांची जाणीव करून देणं, इथपर्यंत सिद्धांत जो आहे तो कार्य करत असतो। म्हणजेच राजकीय सिद्धांत जो आहे तो मानवी प्रगतीमध्ये देखील भर टाकत असतो आणि राजकीय सिद्धांतात देखील भर टाकत असतो। आज आपण राजेशाहीपासून ते लोकशाहीपर्यंतचा हा जो राजकीय प्रवास केलेला आहे तो प्रगतीचा आहे आणि याचं श्रेय आपण राजकीय सिद्धांताला देणं भाग पडतं, कारण त्याच्याच मार्गदर्शनाखाली हा प्रवास आपण केलेला आहे।
राजकीय सिद्धांत ही गरज नेहमीच राहिलेली आहे. प्राचीन काळापासून आपण राजकीय सिद्धांत किंवा त्याचं विश्लेषण बघू शकतो. जसं की प्लेटोचे राजकीय तत्वज्ञान, अरिस्टॉटलच्या वास्तविक पद्धतीने जो काही अभ्यास करत काढलेले निष्कर्ष असतील ते, या अर्थाने बघितलं तर मग राजकीय सिद्धांत हे प्राचीन आहे. राजकीय सिद्धांताचा विकास मात्र आधुनिक काळात झालेला दिसून येतो. जर्मन विचारवंत हेगेल, कार्ल मार्क्स यांनी राजकीय सिद्धांतात मोठी भर टाकलेली आहे. याशिवाय त्यांनी राजकीय सिद्धांताला गतिमानता देखील प्रदान केलेली आहे. राजकीय सिद्धांताचं प्रत्येक सिद्धांताचा पुन्हा निरीक्षणाच्या परीक्षणास सुरुवात झाली व सिद्धांताची त्यामुळे पोथी निष्ठता संपली. आणि राजकीय सिद्धांताची संदर्भीयता अधिक महत्वाची झाली, त्याचं महत्व वाढलं. व्यक्ती आणि समूह यांच्यात जे राजकीय स्वरूपाचे व्यवहार असतात त्या व्यवहारास कायम चौकटीबद्ध स्वरूप देण्यासाठी राजकीय संस्था अस्तित्वात आल्या. बाह्य परिस्थितीनुसार व्यक्ती व समूह संस्थांच्या कार्यपद्धतीत बदल गरजेचा असतो. अशा वेळी या राजकीय संस्थांचा चिकित्सक अभ्यास देखील केला जातो. परिस्थितीचं विश्लेषण केलं जातं, बदलांचं स्पष्टीकरण दिलं जातं. राजकीय सिद्धांत म्हणजे राजकीय तत्वज्ञान नाही, किंवा विचारसरणी नाही, किंवा शास्त्रही नाही, किंवा ते केवळ विश्लेषण देखील नाही, तर ते घटनाक्रमाचं स्पष्टीकरण देण्याबरोबरच त्याच्या कृतीचं समर्थनही करतं आणि त्याचबरोबर सूचक असं मार्गदर्शनही करत असत. आता आपण बघूया सिद्धांत म्हणजे काय. सिद्धांत अनेक माध्यमातून आकार घेत असतो, हे आपण पुढील मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊ. प्रथमतः मनुष्य एक संकल्पनावाहक प्राणी आहे. आपण सर्व भौतिक प्राणी आहोत. आपण अन्य जीवशास्त्रीय प्रमाणेच आपल्या ज्ञानेंद्रियाचा उपयोग करणारे प्राणी आहोत, पण तरीही आपण त्यांच्यापेक्षा वेगळे आहोत. कारण मनुष्य एक संकल्पना बाळगणारा प्राणी आहे. आपण अशा जगात जन्म घेतला आहे की ज्या जगात विचारपूर्वक काही व्यवस्था निर्माण केलेल्या आहेत. आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजामध्ये विशिष्ट स्वरूपाचं आचरण करणं, विशिष्ट चालीरीती, प्रथा, परंपरा यांचं पालन करणं, या वृत्ती ज्या आहेत या नकळतपणे आपल्यामध्ये निर्माण होतात. जन्माला आल्यानंतर आपण ज्या समाजात राहतो आहोत तो समाज आपल्याला त्यानुसार कृती करण्यास शिकवत असतो आणि नकळतपणे आपण त्या गोष्टी करतोही. आपलं राजकीय सामाजिकीकरण होतं. या सामाजिकीकरणाच्या माध्यमातून आपण समाजातल्या प्रथा, मूल्य, रूढी, श्रद्धा या सगळ्याच गोष्टींचं काय करायला लागतो, अनुकरण करायला लागतो. म्हणजे आपण काय करतो की एक संकल्पना वाहक म्हणून वावरतो. आपल्या समाजामध्ये असणाऱ्या व्यक्ती ज्या आहेत त्या प्रत्येकाची एक विशिष्ट अशी भूमिका असते आणि त्या प्रत्येक व्यक्तीच्या भूमिकेला एक वेगळं महत्व दिलं जातं. का? उदाहरणार्थ शिक्षक. शिक्षकांची गरज काय आहे समाजाला? तर शिक्षकांच्या माध्यमातून आपण अध्यापनाचं कार्य करू शकतो. शिक्षकांच्या माध्यमातून आपल्या या भविष्यकालीन पिढीला दिशा मिळू शकते, त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडू शकते. समाजाला दिशा मिळते आहे, मग या अनुषंगाने शिक्षकांची भूमिका महत्वाची आहे आणि म्हणून त्यांच्याशी आदराने वागलं पाहिजे. मग जेव्हा एक विद्यार्थी शिक्षकासमोर उभा असतो तर तो त्यांच्याशी आत्मीयतेने बोलतो, आदराने बोलतो किंवा त्यांच्या आज्ञेचं पालन करतो. कारण त्याला माहिती की या व्यक्तीची एक विशिष्ट अशी भूमिका आहे. त्याच्या मनामध्ये त्या व्यक्तीविषयीच्या संकल्पना ज्या आहेत त्या स्पष्ट स्वरूपात आपण एक निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे व्यक्ती म्हणून आपण समाजामध्ये जेव्हा वावरतो तर त्यावेळी आपण या जगात अनेक अनुभव घेत असतो, संवेदनांचा अनुभव घेत असतो आणि या अनुभवांना आपण संकल्पना, प्रतिमा, प्रतिनिधित्वाची जोड देत असतो. त्याच्यामुळे मनुष्य जो आहे तो सतत काही ना काही विचार करत असतो. तो इतर प्राण्यांसारखा नाहीये, कारण तो जगण्याचा एक परिपूर्ण आणि जिवंत अनुभव घेत असतो. मनुष्य त्याचं आयुष्य जगताना व्यवहारात रुजलेल्या अनेक संकल्पनांचं पालन करत असतो, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दोन्हीही स्वरूपात. आपलं दैनंदिन जीवन जगताना आपण दिवसभरातल्या कितीतरी ज्या कृती आहेत त्या अतिशय सहजतेने करतो. मग याचा अर्थ आपण असा काढायचा का की आपल्या मनामध्ये विचार नाहीये?
तर आपलं व्यवहारामध्ये त्या संकल्पना इतक्या रुजलेल्या आहेत किंवा त्याच्याविषयीचं एक व्यावहारिक कौशल्य आपलं तयार झालेलं आहे की ज्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या दैनंदिन जीवनातल्या आहेत त्या आपण सहजतेने करू शकतो. पण याचा अर्थ असा होत नाही की आपण त्या गोष्टींचा विचार करत नाही. साधारणतः मतदान केंद्रावर जेव्हा एखादी व्यक्ती मतपेटीसमोर उभी राहते तेव्हा तिला माहीत असतं की तिला मतदान करायचं आहे, कारण तिच्यासाठी हे आकलन काय आहे, सरळ आणि व्यावहारिक स्वरूपाचं. त्यासाठी तिला असं एकदम अंतर्मनामध्ये प्रवेश करायची गरज नाहीये किंवा तिच्यासाठी खूप काही असं तिला तिथे सांगितलं गेलं पाहिजे किंवा तिला प्रशिक्षण दिलं पाहिजे या गोष्टीची गरज नाही. व्यक्ती 18 वर्षाची झाली की तिला मतदान करण्याचा अधिकार असतो. बाह्य जगातल्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे आपण जसं मानवी अभिव्यक्तीसारखी संकल्पना म्हणतो आहोत, तर प्रत्येक व्यक्ती अभिव्यक्त होत असते. मग ही अभिव्यक्त का होते, तर तिला विविध माध्यमातून तिच्यामध्ये अभिव्यक्त होण्याची क्षमता जी आहे ती निर्माण होत असते. शिक्षणाच्या माध्यमातून, वयाच्या माध्यमातून, अनुभवाच्या माध्यमातून, याशिवाय आपल्या अवतीभोवती जे बाह्य जग आहे या जगाचा जो काही त्या व्यक्तीवर प्रभाव पडतो आहे त्या माध्यमातून ही मानवी अभिव्यक्ती जी आहे, ही क्षमता जी आहे ती व्यक्तींमध्ये निर्माण होत असते. आणि या अभिव्यक्त होण्याच्याच माध्यमातून व्यक्ती तिच्या व्यवहारातल्या अनेक संकल्पनांना आकार देत असते. बऱ्याचदा असं होतं की विशिष्ट परिस्थितीमध्ये आपण एक चिंतन करायला लागून जातो. म्हणजे असं समजा की जेव्हा आपल्या कामामध्ये अनपेक्षित बाधा उत्पन्न झाली किंवा आपल्यासमोर एखादी समस्या निर्माण झाली तर आपल्या मनामध्ये लगेच विचार येतात. समजा तुम्ही बसने प्रवास करत आहात पण प्रवास करताना रस्ता खराब आला तर अशा वेळी तुमच्या मनामध्ये लगेच विचार सुरू होतात की तो रस्ता खराब आहे का, कारण तो प्रवास करताना तुम्हाला थोडा त्रास होतोय. मग तुमच्या मनात विचार येतात, हा रस्ता चांगला का नाहीये, शासन या पद्धतीने काम का करत नाहीये, मग आपण शासनाला बऱ्याचदा दूषणे द्यायला लागतो किंवा आपल्या लोकप्रतिनिधींना दूषणे द्यायला लागतो, कारण का तो रस्ता खराब आहे. पण एकदा की आपला प्रवास संपला की आपल्या मनातून तो विचार निघून जातो. पण त्या क्षणापर्यंत का असे ना, तुमच्या मनामध्ये विचारांची एक रेषा जी आहे, एक चिंतन जे आहे ते त्या माध्यमातून सुरू होत असतं. म्हणजे काही विचार असे असतात की जे विशिष्ट परिस्थितीनुसार किंवा समस्येला अनुसरून तुमच्या मनामध्ये येतात, काही वेळेस ते स्थिर राहतात, तुमच्या मनात राहतात किंवा ते निघूनही जातात. त्यानंतर तुमच्या मनातले जे विचार आहेत ते भाषिक आणि भाषारहित चिंतन या दोघांवरही आधारित दिसून येतं. भाषिक म्हणजे जिथे तुम्ही व्यक्त होता, जिथे तुम्ही आधार घेत आहात भाषेचा, लिपीचा किंवा एक लिखाणाच्या स्वरूपामध्ये तुम्ही तिथे व्यक्त होत राहा. आणि भाषारहित चिंतन म्हटलं तर मग इथे संगीत, शिल्पकला, चित्रकला, नृत्य, मातीची भांडी अशा देखील ठिकाणी तुम्ही तुमच्या भावना ज्या आहेत त्या व्यक्त करू शकता. याच्यात आणखीन उदाहरण घ्यायचं म्हटलं तर जेव्हा आपण एखादा चित्रपट निर्माता किंवा चित्रकार किंवा जो त्याच्या त्या कलेच्या माध्यमातून सामाजिक वातावरण, सामाजिक समस्या असतील किंवा हे आपलं जे आधुनिक जीवन आहे या जीवनातील गुंतागुंत असेल या विषयावर जेव्हा तो चिंतन करतो त्यावेळी तिथे भाषेची गरज भासत नाही. म्हणजे अशा स्वरूपामध्ये भाषिक आणि भाषारहित चिंतन आपल्या मनामध्ये होत असतं. भाषिक चिंतन आणि अभिव्यक्ती हे वेगवेगळ्या पद्धतीने होऊ शकतं. कोणी निबंध लिहिणार, कोणी एखादा पेपर प्रेझेंट करणार, कोणी संभाषण म्हणजे चर्चा करू शकतं, कोणी कवितेच्या माध्यमातून करू शकतं, कोणी लघुवर्णन करू शकतं किंवा कोणी सर्वेक्षण किंवा त्याच्या अनुभवाने आलेली त्याला जो काही अनुभव आला असेल त्याची त्याने केलेली नोंद, अशा विविध माध्यमातून आपल्या अभिव्यक्ती ज्या आहेत त्या होत असतात. आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी आपण अभ्यासलेल्या आहेत, म्हणजे मनुष्य एक जन्माला आल्यानंतर त्या कशा पद्धतीने संकल्पनांचा वाहक बनतो, म्हणजे एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे संकल्पनांचा वाहक होतं, व्यवहारात संकल्पना रुजलेल्या असतात ज्याचा प्रभाव पुढे जाऊन व्यक्ती अभिव्यक्त होतो, बऱ्याचदा विशिष्ट आणि व्यवस्थात्मक परिस्थितीमध्ये तो चिंतन करतो, त्याचं चिंतन भाषिक पण असू शकतं, भाषारहित पण असू शकतं, आणि भाषिक असेल तर त्याचेही वेगवेगळे मार्ग आहेत. तर या आधारावर सिद्धांत हा अशाच पद्धतीने व्यक्तीच्या व्यवहारातला किंवा त्याच्या अभिव्यक्त होण्याचा एक चिंतनाचा तोही एक काय आहे, प्रकार आहे. म्हणजे सिद्धांत देखील
विशिष्ट मानवी समूहाद्वारे त्याला अनुभवास आलेल्या ज्या संकल्पना आहे त्या जगाला विशेष माध्यमातून स्पष्टपणे व्यक्त करत असतो आणि त्याच आधारावर सिद्धांत त्याचं एक वेगळेपण जे आहे ते सिद्ध करत असतो। मग हे वेगळेपण म्हणजे नेमकं कशा स्वरूपात आहे ते जर आपण बघितलं तर सिद्धांताची वैशिष्ट्ये आपल्या लक्षात येते। ते या सिद्धांताच्या वैशिष्ट्यामध्ये बघा, पहिलं त्याचं वैशिष्ट्य आहे की सिद्धांत हा संकल्पनांचा परस्परांशी संबंध जो आहे तो व्यक्त करत असतो। आता ज्या समाजात आपण राहतो आहोत त्या समाजामध्ये आपल्यापुढे अनेक प्रश्न आहेत। न्याय म्हणजे काय, सामाजिक क्रांती म्हणजे काय, स्वातंत्र्याची नेमकी संकल्पना काय आहे, स्वातंत्र्य समता याच्यातील परस्पर संबंध काय आहे, प्रभाव शक्ती हिंसा मनपरिवर्तन यापेक्षा सत्ता ही संकल्पना वेगळी कशी आहे, तर अशा स्वरूपात बघितलं तर सिद्धांत जो आहे तो त्यांचं विश्लेषण करत असतो। उदाहरण समजा स्वातंत्र्य म्हणजे काय, आपण म्हणू बंधनांचा हा अभाव, पण ज्या आधुनिक समाजामध्ये आज आपण राहतो आहोत तर तिथे जर आपण फक्त एवढंच म्हटलं की भौतिक बंधनांपासून मुक्तता किंवा बंधनांचा अभाव म्हणजे स्वातंत्र्य, मग हे पुरेसं आहे का? कारण आपण बघतो की समाजामध्ये सगळ्याच व्यक्ती समान नाही आहेत। ज्यांना आपण सगळ्यांना मुक्त केलं तर त्या त्यांचा व्यक्तिविकास साध्य करू शकतील। आज समाजामध्ये विविधता आहे, विषमता आहे, की जे दुर्बल घटक आहेत, स्त्रिया आहेत, वृद्ध आहेत, अनेक अशा विविध गट आहेत की ज्यांना आपण जेव्हा स्वातंत्र्याला आपण ज्यांना म्हणतो की आम्ही तुम्हाला अडवलं थोडीच आहे, पण ते स्वतःचं हित स्वतः साध्य करू शकत नाही कारण त्यांच्यामध्ये ती जी शक्ती आहे शारीरिक असेल किंवा मानसिक स्वरूपाची असेल तर त्यांच्यामध्ये आपल्याला काय दिसते तफावत। म्हणजे नैसर्गिकरित्या प्रत्येक व्यक्ती समान जरी असला तरी सुद्धा शक्तीने बुद्धीने गुणांनी तो एकसारखा नाहीये। मग अशा वेळी स्वातंत्र्य म्हणजे बंधनांचा अभाव एवढी व्याख्या करून पुरेसं होणार आहे का? तर आपल्याला समाजातल्या इतर व्यक्तींचा सुद्धा विचार करायचा आहे आणि या सगळ्या समाजातील इतर व्यक्तींचा जेव्हा आपण विचार करतो, दुर्बलांचा म्हणा किंवा गरिबांचा जेव्हा विचार करतो, तेव्हा आपल्याला जाणवतं की या आधुनिक जगामध्ये आपल्याला कायदेशीर बंधनं असल्याशिवाय स्वातंत्र्याचा काहीही उपयोग होत नाही। म्हणजे आपल्याला या बंधनमुक्त स्वरूपाचं स्वातंत्र्य जे आहे ते आपल्याला परवडत नाही। आपल्याला समाजामध्ये अशा स्वातंत्र्याची आवश्यकता आहे की जो बंधनयुक्त असेल आणि त्या माध्यमातून प्रत्येक व्यक्ती स्वतःचा विकास साध्य करू शकेल, स्वतःला अनुकूल अशा ज्या गोष्टी आहे ते साध्य करू शकेल, किंवा असं समजा की ती व्यक्ती स्वतःचा हक्क जो आहे तो उपभोगू शकेल। पण हे केव्हा होईल? जेव्हा स्वातंत्र्याला तुम्ही बंधनांपासून मुक्त किंवा बंधनांचा अभाव एवढ्या एकाच चौकटीमध्ये अडकवून न ठेवता तिला समाजाच्या आणि समाजातील लोकांच्या अनुषंगाने बघाल तेव्हा। म्हणजे जसा समाज बदलेल, जशी समाजाची स्थिती बदलेल, तशा स्वातंत्र्याच्या संकल्पनेमध्ये सुद्धा बदल जो आहे तो घडून येतो। आणि ज्या समाजामध्ये राहतोय त्या समाजामध्ये स्वातंत्र्यासोबतच समता आहे, न्याय आहे। मग स्वातंत्र्य आणि समता या परस्पर विरोधी न होता परस्पर पूरक होणं गरजेचं आहे। स्वातंत्र्य प्रस्थापित करण्याच्या अनुषंगाने म्हटलं तर प्रत्येक व्यक्तीचा विकास साध्य करायचा। मग प्रत्येक व्यक्ती विकास साध्य करेल जेव्हा समाजामध्ये विषमता राहणार नाही, म्हणजे समता असेल तेव्हा। पण समतेची स्थिती निर्माण करायची म्हटली तर राज्यासारख्या संस्थेला सुद्धा तिथे हस्तक्षेप करावा लागतो। आणि मग अशा वेळी त्या व्यक्तींसाठी न्यायपूर्ण स्थिती निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य संस्था कृती करत असते। म्हणजे स्वातंत्र्य समता न्याय या परस्परांशी संबंधित आहे आणि या संबंधांना व्यक्त करण्याचं काम जे आहे ते सिद्धांत जो आहे तो करत असतो। यानंतर याचं दुसरं वैशिष्ट्य येतं की तर्कशुद्ध मांडणी। सिद्धांतांच्या माध्यमातून ही मांडणी होत असते। आता इथे पण आपण एखादं उदाहरण घेऊन समजून सांगते की भारतीय घटनेने शिक्षण हा मूलभूत अधिकार म्हणून दिलेला आहे आणि हा मूलभूत अधिकार देताना जेव्हा आपण म्हणतो की प्रत्येक मुलाला प्राथमिक शिक्षण देण्यात यावं म्हणजे शासनाने तशी कृती करावी, पण आता प्रश्न असा निर्माण होतो की प्रत्येक मुलाला शिक्षण दिलं जातंय, शिक्षण हा मूलभूत अधिकार पण आहे, पण का? त्याचं महत्व तर पटवून द्यावं लागेल। मग या शिक्षणाच्या माध्यमातून तुमचे विचार प्रगल्भ होतात,
तुमच्या जगण्याच्या पद्धतीला एक दिशा मिळते, तुम्हाला रोजगार प्राप्त होतो, तुम्हाला समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त होते, असे विविध स्पष्टीकरण जे आहे ते आपल्याला द्यावे लागतात. म्हणजे एक गोष्ट आपल्याला समाज हिताच्या दृष्टिकोनातून, व्यक्तिहिताच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे, पण ती आवश्यक का आहे याची तर्कशुद्ध मांडणी जी आहे ती सिद्धांताच्या माध्यमातून होत असते. दुसरा सिद्धांत जो आहे तो नेहमी सत्य आणि वस्तुनिष्ठते करता त्याने ध्यास घेतलेला आपल्याला दिसून येतो. मग हा ध्यास का घेतलेला आहे? तर सिद्धांत हा स्थळ काळ परिस्थितीनुसार बदलणारा असतो. त्याला जर आपण त्याच्यामध्ये जर आपण परिवर्तन केलं नाही, त्याला जर आपण स्थिर ठेवलं, तर त्याची गतिमानता संपणार आहे, त्याच्यामध्ये पोथीनिष्ठता निर्माण होणार आहे. पण सिद्धांत हा बदलत्या समाजाच्या अनुषंगाने स्वतःमध्ये सुद्धा बदल घडवून आणत असतो. म्हणजे अगोदर जे काही त्यांनी निष्कर्ष मांडलेले आहे त्याची पुन्हा पडताळणी केली जाते आणि त्या निष्कर्षांना समाजाच्या अनुषंगाने पुन्हा परिवर्तित केलं जातं आणि त्या दृष्टीने सिद्धांत हा आपलं कार्य करीत असतो. यासोबतच सिद्धांत जो आहे तो गृहितकांना प्रकाशात आणण्याचं काम करत असतो. म्हणजे आपण केलेली विधानं, आपले जे काही समज असेल किंवा आपल्या ज्या काही कृती असतील, व्यवहार असेल, याच्या मागे असलेल्या गृहितकांना प्रकाशात आणण्याचं कार्य जे आहे ते सिद्धांताच्या माध्यमातून होत असतं. उदाहरणार्थ 17व्या शतकामध्ये इंग्लंडमधील राजकारण्यांनी धार्मिक तत्वांना बाजूला ठेवून राजकारणाचा विचार करण्यास आणि त्यानुसार विचार व्यक्त करण्यास प्रारंभ केला. पण अनेकांनी त्यांना तसं मान्य केलं नाही, त्याला विरोध केला. हॉब्स हा पहिला विचारक होता की ज्याने या पार्श्वभूमीवर नव्या गृहितकाचा विचार केला आणि असं प्रतिपादन केलं की धर्मनिरपेक्ष रीतीने पण राजकारण घडू शकते. म्हणजे एका मर्यादेपर्यंत तत्वज्ञ आणि सिद्धांत मांडणारे विचारक गृहितकांना स्पष्ट करण्याचं कार्य करतात. 5व वैशिष्ट्य याच्यामध्ये येतं की तत्वज्ञान आणि सिद्धांतांना वेगळं करणं. आता सिद्धांत काहीसे अमूर्त स्वरूपाचे असतात आणि स्थूल स्वरूपाचं सामान्य विधान जे आहे ते मांडत असतात. आता याच्यामध्ये आपण थोडं उदाहरणार्थ समजून घेऊया की समजा जेव्हा आपण भारतीय राष्ट्रवादाचं विवेचन करतो तर आपण भारतीय परिस्थितीच्या अनुषंगाने त्याचा अभ्यास करू शकतो. म्हणजे विश्लेषण, स्पष्टीकरण किंवा अनुभवजन्य त्याचं मांडणी जी आहे ती करू शकतो. पण फक्त भारताला लागू होईल असा राष्ट्रवादाचा सिद्धांत आपण तिथे मांडू शकत नाही. आपण राष्ट्रवादाची विचारसरणी शिकतो आणि त्या शिकण्याच्या माध्यमातून राष्ट्रवाद कसा निर्माण होतो, त्याचे आधारभूत घटक काय आहेत आपण हे शिकतो. पण देश, त्या देशामध्ये असणारी परिस्थिती, त्या देशामध्ये असणारी सामाजिक, राजकीय, आर्थिक स्थिती, या सगळ्याच गोष्टी जशा बदलतील तशी राष्ट्रवादाची संकल्पना सुद्धा बदलते. म्हणजे फक्त भारताला लागू होईल असा राष्ट्रवादाचा सिद्धांत आपण लागू करू शकत नाही, कारण भारताच्याच अंतर्गत स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला विविधता जी आहे ती दिसून येते, ज्यामुळे राष्ट्रवादाची जी संकल्पना जी आहे ती थोडी तिथे लवचिक होताना दिसते. म्हणजे तिचं आपण विवेचन करू शकतो, स्पष्टीकरण करू शकतो, ते एक प्रकारचं तत्वज्ञान आहे, पण आपण त्याचा सिद्धांत नाही मांडू शकत. आणि शेवटचं याच्यामध्ये आहे की सिद्धांत जे आहेत ते चिंतनात्मक तर आहेत, म्हणजे विचार करण्याच्या माध्यमातून सिद्धांत मांडले पण जातात, पण आजच्या आधुनिक कालखंडामध्ये ते अनुभवातून सुद्धा आलेले असतात. म्हणजे अनुभव निष्ठ ज्ञानाला बाजूला सारून आजचे आधुनिक सिद्धांत टिकाव धरू शकत नाही. सो अशा पद्धतीने सिद्धांताची हे विविध वैशिष्ट्य आहे आणि या वैशिष्ट्यांच्या अनुषंगाने आपण बघतो की आज प्रत्येक विषयामध्ये सिद्धांताचं महत्व आणि त्याची उपयुक्तता किती गरजेची आहे. यानंतर राजकीय म्हणजे काय हे समजून घेऊ. आता राजकीय या संज्ञेला अनेक अर्थ आहेत. प्राचीन ग्रीसमध्ये रूढ असलेल्या पोलीस या शब्दातून राजकीय या संज्ञेची उत्पत्ती झालेली आहे. पोलीस म्हणजे नगर होय आणि त्यातही त्याचा एक अर्थ असा आपण बघू शकतो की एका नगरात राहणारा समाज. आता राजकीय या शब्दाला अधिक स्पष्ट करायचं म्हटलं तर राजकीयला समाजाच्या निर्णय करण्याच्या प्रक्रियेचा संदर्भ आहे. आता याच्यामध्ये हॅन्ना ऑरेंट यांच्या मते राजकीय असणे म्हणजे समाजात सर्व निर्णय हे चर्चा आणि मतपरिवर्तनाने होतील, तेथे शक्ती किंवा हिंसेला स्थान राहणार नाही. म्हणजे राजकीय ही संज्ञा अशा निर्णय प्रक्रियेकडे निर्देश करताना दिसून येते किंवा त्याचं ते एक माध्यम आहे.
जर आपल्या चांगल्या जीवनाची संकल्पना किंवा मापदंड निश्चित असतील तर या समाजात कोण व का सदस्य असू शकेल? समाजातील मूळ निर्णय घेण्याचे अधिकार कोणाला आणि का असावे? समाजातील साधनांचं वितरण कसं, कोणाला आणि का व्हावे? असे अनेक प्रश्न जे आहेत ते आपण विचारतो आणि या संकल्पनेतच अनुभवनिष्ठता आणि आदर्श व्यवस्था यांच्यात घनिष्ठ संबंध असल्याचे लक्षात येते. पारंपरिक दृष्टिकोनातून बघितलं तर सामाजिक आणि राजकीय सिद्धांतामध्ये फरक करण्यात आलेला नाही. समाजाच्या कल्याणाकरिता उचित निर्णय कसे घेतले जातात हे सांगणं म्हणजे राजकीय सिद्धांत मांडणी करणं होय. आता राजकीय संज्ञेचा संबंध जो आहे तो समाजातील मूलभूत निर्णय घेण्याशी संबंधित होता आणि कोणाला तरी निर्णय करण्याची शक्ती असावी लागते. जर संपूर्ण समाज निर्णय प्रक्रियेत सहभागी असेल तर मग समाजाची सामूहिक शक्ती आपण त्याला समजतो. म्हणजे राजकीय अर्थ काय? तर जिथे सामूहिक शक्ती असा. राज्यशास्त्र किंवा तत्वज्ञानाला सामूहिक शक्तीचा अभ्यास म्हणावा लागेल. तरी पण प्राचीन ग्रीक समाजात प्रत्येक जण निर्णय करीत नाही. गुलाम, स्त्रिया, परकीय यांना निर्णय प्रक्रियेपासून लांब ठेवले जात होते. मोजकेच म्हणजे मुठभर लोकांनाच नागरिकत्वाचा अधिकार देऊन निर्णय प्रक्रियेमध्ये सामील केलं जात होत. आता राजकीयला आपण मग शक्तीच्या दृष्टिकोनातून बघू शकतो का? पण आज समाजाची सामूहिक निर्णय करण्याची क्षमता म्हणजे शक्ती हा अर्थ आता मागे पडलाय. शक्तीचा नवा अर्थ असा आला आहे की काही लोकांचे दुसऱ्यांचे जे हितसंबंध आहे ते निष्फळ करण्याची अशी क्षमता की ज्यामुळे ते निर्णय प्रक्रियेतून बाजूला फेकले जातील आणि स्वतःबद्दल किंवा समाजाबद्दल कोणताही निर्णय करण्यास सक्षम राहणार नाही. म्हणजे दुसरा अर्थ बघितला तर दुसऱ्यांवर गाजवलेला अधिकार होय. लोकशाहीमध्ये सुद्धा मुठभर लोक सत्तेवर बसतात आणि जिथे आपण म्हणतो जनतेची लोकशाही किंवा जनतेला जबाबदार राहणं, तर याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जनता किती सहभागी असते? म्हणजे त्या मुठभर लोकांकडूनच त्यांच्यासाठी किंवा त्यांच्या हितसंबंधाचे निर्णय जे आहेत ते घेतले जातात. यानंतर आधुनिकतेच्या कालखंडामध्ये या निर्णयकार्य प्रक्रियेमध्ये जी बलस्थान आहेत ती सुद्धा बदललेली आहे. म्हणजे सुरुवातीला समाज आणि राजकारण यांचं वेगळीकरण करता येत नव्हतं, मात्र नव्या स्थितीमध्ये राज्य ही नवीन विशिष्ट संस्था जी आहे ती केंद्रीभूत झालेली दिसून येते आणि मग तिच्या माध्यमातून आज आपण शासन, न्यायपालिका, नोकरशाही, सेना, पोलीस अशा संस्था याचबरोबर काही सामाजिक सिद्धांत ज्या माध्यमातून संरचना, प्रक्रिया किंवा संस्था राज्याच्या संकल्पनेबाहेर आहेत याचं एक अध्ययन जे आहे ते अध्ययन आपल्याला इथे दिसून येतं. काही लोकांनी मात्र ही धारणा कायम ठेवली की राज्याचा अभ्यास म्हणजे समाजातील लोकांची सत्ता. सो अशा पद्धतीने विविध पद्धतीच्या अनुषंगाने आपण राजकीय या संकल्पनेला किंवा या शब्दाकडे बघू शकतो. अशा पद्धतीने राजकीय सिद्धांतामध्ये आपल्याला लक्षात येईल की राजकीय सिद्धांत हा भाषिक असलेला पद्धतशीर चिंतनाचा एक प्रकार आहे आणि त्यांमध्ये पुढील विषयांवर चिंतन केलं जातं की समाज कल्याणासाठी निर्णय घेण्याची सामूहिक शक्ती, एका गटाकडून दुसऱ्या गटांवर अधिकार गाजवण्याचं तंत्र, राज्याच्या शक्तीचा समाजाच्या हितासाठी होत असलेला उपयोग, एका गटाने अन्य गटांवर अधिकार गाजवण्यासाठी केलेला राज्याचा उपयोग, एखाद्या समाज जीवनाला दिशा देणारी मूल्य आणि एखादा राजकीय सिद्धांत हा असू शकतो की जो संपूर्ण मानव जगाच्या स्थितीचं चिंतन करेल, अशा पद्धत किंवा मानव जगताला दिशा देऊ शकेल. सो अशा पद्धतीने राजकीय सिद्धांत जे आहेत ते आपल्याला कार्य करताना दिसून येतात.